चेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला, अर काट कुट वाट मंदी पोचती त्याला, रगत निघल तरी बी हसल शाबास त्याची, रगत निघल तरी बी हसल शाबास त्याची, तू चाल पुढं तुला रगड्या भीती कशाची, परवा भी तू नाचली, मन शुद्ध तुझं गोष्ट आहे पृथ्वी मोलाची। नमस्कार, मी नगरसेविका भीमताई पोपटराव फुगे, ही प्रभाग अध्यक्ष। दादांना वाढदिवसानिमित्त 27 नोव्हेंबर रोजी दादांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना व आमच्या फुगे कुटुंबियातर्फे लाख लाख शुभेच्छा। आणि मला जर दादांविषयी जर सांगायचं जे बोलायचं, खरंच असा दादांचा स्वभाव आपल्या पिंपरी चिंचवडमध्येच नाही, अख्ख्या महाराष्ट्रात कुणाचा नसेल असा आमचा दादांचा स्वभाव। दादा म्हटलं तर मी काय कुणाला माझ्या भाऊ आहे म्हणून मी त्या असं हे सांगत नाही, पण माझे ते सखे भाऊच आहे, मी पण लांडग्यांचीच कन्या आहे, माझे भाऊ पण लांडग्यांचेच आहे। तर दादांविषयी जर लोकांना लहानापासून तर मोठ्यापर्यंत दादांचं सहकार्य लाभत आहे, तर लहान मुलांना जरी विचारलं हा माणूस कोण चालले, तर तो लहान मुलगा सांगतो आपले आमदार महेशदादा लांडगे। आणि दुसऱ्यांचं जरी सांगायचं तर माझा स्वतः नातू माझ्या मुलाला नाता मुलाला म्हणतो पप्पा थांबा जरा मी तुमचं नाव दादांना सांगतो, म्हणजे दादांचा एवढाच शब्द ऐकला तर माणसांचं हृदय भरून येतं। तर दादा आमचे ज्या आजपर्यंत मी 20 वर्ष इलेक्शन लढण्यासाठी प्रयत्न करीत होते पण ते माझ्या याने झालं नाही, तर आमचे दादा राष्ट्रवादी नाही पाहत, शिवसेना नाही पाहत, दादांनी जे कार्य केलं पक्ष पाहून नाही केलं, कार्यरीतीने त्यांनी ते आमदारकीचे रहस्य केले। आमदारकी त्यांनी मिळवली पण भविष्यात त्यांना खासदारकी मिळावी आणि खासदारकी होऊन मंत्री व्हावा अशी आमची विश्वचरणी प्रार्थना आहे की आमच्या दादांना की सगळ्यांनी पाठिंबा द्या आणि कसं त्यांचं कार्य चालतं ते तुम्ही स्वतः डोळे। आत्ता पण दादांचं असं कार्य आहे की दादा लहानापासून थोरापर्यंत सगळ्यांची समस्या सोडत आले आणि ही समस्या शेवटपर्यंत आमचे दादा करीत राहील। माऊलीचरणी प्रार्थना करते की आमच्या दादांना असंच आयुष्य भरभरून मिळावं ही परमेश्वर चरणी प्रार्थना करते। आणि आमच्या दादांना वाढदिवसानिमित्त लाख लाख शुभेच्छा आमच्या फुगे कुटुंबियातर्फे आणि वैष्णव विचारातर्फे आणि माझ्या 7 नंबर वॉर्डतर्फे मिळावी अशी मी परमेश्वरी प्रार्थना करते। जय हिंद, जय महाराष्ट्र। चेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला, अर काट कुट वाट मंदी पोचती त्याला, रगत निघल तरी बी हसल शाबास त्याची, रगत निघल तरी बी हसल शाबास त्याची, तू चाल पुढं तुला रगड्या भीती कशाची, परवा भी तू नाचली, मन शुद्ध तुझं गोष्ट आहे पृथ्वी मोलाची।